उनको भी एक चेयर रखना पड़ता है। हमारे माइनॉरिटी विंग की तरफ से नबी कुरैशी साहब की सदारत में जो बीदर जिले के माइनॉरिटी के सदर है जेडीएस के, इनकी सदारत में ये प्रोग्राम रखा गया है, सम्मान प्रोग्राम। जिस तरह हमारे आइलिंजन मठपति मैडम है जिनको रियासती वाइस प्रेसिडेंट का पोस्ट दिया गया है जेडीएस का, बहुत बड़ा ओहदा है, बहुत बड़ी बात है हमारे बीदर की जनता के लिए और एक महिला के लिए जो इनकी जो सीनियरिटी मैडम के जो खिदमत थे कई जमाने से, वो खिदमत यकीनन जो है सुना इंसान के अंदर वो चीज सब्र और तहम्मुल होना बहुत जरूरी है। मैडम ने इतने सालों से पार्टी के साथ पार्टी के हर अच्छे बुरे वक्त में साथ दिया, कदम से कदम मिला है, मसाइल और मुश्किलों को पार्टी के साथ जुड़े हुए रहे। अल्हम्दुलिल्लाह आज मैडम को पार्टी ने जो सुना उनकी मेहनत और उनके इकदाम और उनके सब्र का जो सुना सही फैसला हुआ है। अब तक बीजेपी कांग्रेस और दीगर पॉलिटिकल पार्टियां हमको इस्तेमाल करते आई मगर हमारे जिले का डेवलपमेंट और विकास नहीं रहा, तो हम इस बात की पुरजोर उम्मीद करते हैं मैडम कि आप जब बेंगलुरु जाएंगे स्टेट लेवल मीटिंग सुनेंगे तो यकीनन आप बीदर जिले के डेवलपमेंट और विकास के लिए बात रखेंगे। और उसी तरह मोहम्मद असद साहब जिनको रियासती स्पोक पर्सन बनाया गया है, ये भी एक काबिले तारीफ और बहुत बड़ा ओहदा है जिसकी अहमियत यकीनन जो है ना, एक स्पोक पर्सन बोले तो आवाज होती है, एक आदमी नहीं एक स्पोक पर्सन जो है सुना पूरे स्टेट की आवाज होती है, पूरी पार्टी की आवाज होती है। ನಮ್ಮ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತ ಘಟಕದ ವತಿಯಿಂದ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ನಬಿ ಕುರೇಶಿಯವರೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಸಹೋದರ ಅಸದುದ್ದೀನ್ ಸಾಹೇಬ್ರೇ, ಸುಲೇಮಾನ್ ಸಾಹೇಬ್ರೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಸಹಪಾಠಿ ಲಲಿತಾ ಅವರೇ, ಹಸ್ಮಿಯವರೇ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ಕರ್ಮಾನಿಯವರೇ, ಇಲ್ಲಿ ನೆಲೆದಂಥ ಎಲ್ಲ ನನ್ನ ತಮ್ಮಂದರೇ, ಈ ದಿನ ನಾನು ಬಹಳ ಸಂತೋಷವಾಗಿದೆ. ನನಗೆ ಒಂದು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಾದ ನಾವು ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಆಗಲಿ ಮುಸ್ಲಿಂ ಆಗಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಅಕ್ಕ ತಂಗಿ ಇದ್ದಂಗೆ ನಾವು ನಡ್ಕೊಂಡು ಬಂದೀವಿ, ಅಣ್ಣ ತಮ್ಮರಂಗೆ ನಡ್ಕೊಂಡು ಬಂದೀವಿ. ಇವತ್ತು ಇದೇ ರೀತಿ ನಾವು ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಕೂಡ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಹೊಂದ್ಕೊಂಡು ನಾವು ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ದೇವೇಗೌಡ ಸಾಹೇಬರು ಎಷ್ಟೋ ಜನ ಇನ್ನೂ ಸೀನಿಯರ್ಸ್ ಇದ್ದಾಗಲೂ ಕೂಡ ನನ್ನ ಒಂದು ಮೈನಾರಿಟಿಯೊಳಗೆ ನನ್ನ ರಾಜ್ಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರನ್ನಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾನು ಮೊದಲು ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಒಂದು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಿ ಎಂ ಇಬ್ರಾಹಿಂ ಸಾಹೇಬರು ಈಗ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು ಅಂತಂದಾಗ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರೇ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮಗೆ ಏನಾದರೂ ನ್ಯಾಯ ದೊರಕಿತು ಎನ್ನುವ ಒಂದು ನಮಗೆ ಆಸೆ ಇದೆ. ಅವರಿಂದ ನಾವು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ತೋರಿಸಿ ಅವರಿಂದ ನಾವು ಆಶೀರ್ವಾದ ಪಡಿಬೇಕಾಗ್ತದೆ. ಅದರಂತೆ ಮುಂದೆ ಆಗಬೇಕಾಗಿರುವ ಸಿ ಎಂ ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಅವರಿಗೆ ನಾವು 1-2-3 ಮಿಷನ್ನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಆ ಮಿಷನ್ನಲ್ಲಿ ನಮಗೆ ಏನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಈಗ ಪಂಚರತ್ನ ಯೋಜನೆಗಳು, ಜಲಧಾರೆ ಯೋಜನೆ, ಇನ್ನೂ ಅನೇಕ ದೇವೇಗೌಡರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯಾಗಿದ್ದಾಗ ಮಾಡಿದಂಥ ಕೆಲಸಗಳು ಹಾಗೂ ಈಗಿರುವಂಥ ಪಂಚರತ್ನದಲ್ಲಂತೂ ಬಹಳವಾಗಿ ವಿವರವಾಗಿ ಅಣ್ಣ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದು ಅಕಸ್ಮಾತ್ ಆಗಿ ಜಾರಿ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಪಂಚರತ್ನ ಯೋಜನೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ಒಂದು ಮಿನಿಟಾಗಿ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ. ಏನಂದರೆ ವಿದ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ವಿದ್ಯೆ ಕೊಡ್ಬೋದು, ಕೆಲಸವಿಲ್ಲದ ಯುವಕರಿಗೆ ಯುವತಿಯರಿಗೆ ಕೆಲಸ ಕೊಡುವುದು, ಬಡವರಿಗೆ ಅತಿ ಬಡವರಿಗೆ ಇವತ್ತು ವಸತಿ ಸೌಕರ್ಯ ಇಲ್ಲ, ಎಷ್ಟೋ ಜನ ಇನ್ನೂ ದುಡ್ಡಿದ್ದವರೇ ಇನ್ನು ಮನೆಗಳನ್ನ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ ಹೊರತಾಗಿ ಪೂರ್ತಿ ಬಡವನು ಬಡವನಾಗೇ ಇದ್ದಾನೆ. ಅಂಥವರಿಗೆ ವಸತಿ ನಿರ್ಮಿಸಿ ಕೊಡುವುದು ಮತ್ತು ಆರೋಗ್ಯ ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಆರೋಗ್ಯ. ಕೋವಿಡ್ ಬಂದಾಗ ಒಂದು ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಗಲಾರ್ದು ಎಷ್ಟೋ ಜನ ಸತ್ತೋದ್ರು. ಈಗ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಲೆವೆಲಲ್ಲಿ ಒಂದು ಸುಸಜ್ಜಿತವಾದ ಆಸ್ಪತ್ರೆಯನ್ನು ನೇಮಕ ಅಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಬೇಕಾಗುವಂಥ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಸ್ಪೆಷಾಲಿಸ್ಟ್ಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಹಳ್ಳಿ ಜನರಿಗಾಗಲಿ ಮತ್ತು ಈ ಔಟ್ಸೈಡ್ ಇರುವಂಥವ್ರು ಬೀದರಿಂದನೇ ಸ್ವಲ್ಪ ದೂರ ಇರ್ತಾರಲ್ಲ ಅಂಥ ಜನರಿಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಜೀವಕ್ಕೆ ತೊಂದರೆ ಆಗದಂತೆ ಅವರು ಅದೇ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಅವರು ಆರೋಗ್ಯದಾಯಕರಾಗಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಕುಮಾರಣ್ಣ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಹಾಕಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ರೈತರಿಗೆ ಹೋದ ಸಲ ಅವರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದಾಗ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದರು, ಎಷ್ಟು ಜನಕ್ಕೆ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿದರು ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತೇ ಇಲ್ಲ ಕುಮಾರಣ್ಣ ಮಾಡಿದಾನಂತೆ. ಈ ತಪ್ಪು ನಮ್ಮಲ್ಲಾಗಿದೆ, ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿದ್ದು ಕುಮಾರಣ್ಣ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಬೇಕಾಗಿತ್ತು, ಅದನ್ನು ನಾವು ಹೇಳಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಸರ್ತಿ ಅವರು ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡೋದಕ್ಕಿಂತ ಅವರನ್ನೇ ಬಲಿಷ್ಠರನ್ನಾಗಿ ಮಾಡಬೇಕು. ಹೇಗೆ ರೈತರಿಗೆ ಸಾಲನೇ ತಗೊಳ್ಳೋದು ಬೇಡ, ಆ ರೀತಿ ಅವರ ಬೆಳೆದಂಥ ಮಾಲು ಶೇಖರಣೆ ಮಾಡಲಿಡಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಅದನ್ನು ಒಳ್ಳೆಯ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥ ಇದರಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಅವರು ಮಾರ್ಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಆ ಬಂಡವಾಳ
ಅವರೆ ಹಾಕಿ ಅವರೇ ಬಂಡವಾಳ ತೆಗೆದು ಸಾಲಗಾರರೇ ಅಲ್ಲ ಅವರು ಅವರೇ ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಸಾಲ ಕೊಡುವಂಥವ್ರು ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋ ಒಂದು ದೂರದೃಷ್ಟಿ ಇಟ್ಕೊಂಡು ರೈತರಿಗೆ ಸಾಲವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಇದು ಬೇಡ. ಅವರೊಂದು ಸಾಲನ್ನೇ ತೆಗೆದು ಬೇರೆಯವ್ರಿಗೊಂದು ಸಾಲ ಕೊಡಬಹುದು ಆ ರೀತಿ ಮಾಡಬೇಕನ್ನೋ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ಕುಮಾರಣ್ಣನವರು ದೇವೇಗೌಡ ಸಾಹೇಬರು ಹೊಂದಿದ್ದಾರೆ. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ನಾವು ಇದನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಬೇಕಂದ್ರೆ ಅದು ಬೇರೆ ಇವ್ರ ಹತ್ರ ಬಿ ಜೆ ಪಿ ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಮಿಲ್ಜುಲ್ ಸರ್ಕಾರ ಅಂತಾರಲ್ಲ ಅದು ಮಾಡಿದ್ರೆ ಆಗಲ್ಲ. ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಆಗಿ ನಾವು 1-2-3 ಮಿಷನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಆಗಿ ನಾವು ಕುಮಾರಣ್ಣನಿಗೆ ಪವರ್ ಕೊಟ್ಟರೆ ಮಾತ್ರ ಅವರು ಹೇಳಿದ್ದೆಲ್ಲವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. ಮತ್ತೆ ನಾವು ಕಡಿಮೆ ತೊಗೊಂಡ್ವಿ ಸೀಟು ಅಂದರೆ ಮತ್ತೆ ನಾವು ಸ್ಟೇಟ್ನಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಅವ್ರ ಜೊತೆಗಿರಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಇದೇ ರೀತಿ ಅವರು ನಮಗೆ ಮೋಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ತನು ಮನು ಧನದಿಂದ ನಮಗಾಗುವಷ್ಟು ಒಂದು ಕೊನೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋಣ. ಇದು ಅಪ್ಪಾಜಿಯವರಿಗೆ ಒಂದು ಸಲ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು ಸತಾದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು. ನೀವು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನಿಮ್ಮ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕಾಗುತ್ತೆ. ನಾವು ರೂಲಿಂಗಲ್ಲಿ ಬರಬೇಕು, ಬಂದು ಅದು ಅವ್ರು ನೋಡಬೇಕು ಅನ್ನೋದೊಂದು ಅವ್ರಿಗೆ ಆಸೆ ಇದೆ. ಅವರು ಮತ್ತೆ ಕುಮಾರಣ್ಣ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ನನ್ನ ಕೊಟ್ಟ ಮಾತಿಗೆ ತಪ್ಪಿದರೆ ಪಾರ್ಟಿ ಡಿಸಾಲ್ವ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅದು ಎಂದೂ ನೌಬತ್ ಬರಲ್ಲ ಕುಮಾರಣ್ಣ. ನಾವು ನಿಮ್ಮನ್ನು ಗೆಲ್ಲಿಸ್ತೀವಿ, ನಿಮ್ಮನ್ನು ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಮೈನಾರಿಟಿಯವ್ರಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದಾರಿ ತೋರಿಸಿದ್ದೀರಿ. ಎಷ್ಟೋ ಜನ ಇದರಲ್ಲಿ ಇವತ್ತೂ ಸೇರ್ಪಡೆ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಇವರೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮಾತಾಡಲು ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಂಥವ್ರಿಗೆಲ್ಲ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಜನತಾದ. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. आज हमारे ऑफिस पे हमारे आयल इंजीनियर मैडम जो स्टेट नायब सदर बना गया है वो ये बिदर की खुशकिस्मत है कि ये एक्टिव मैडम है. इनको है ना एक बड़ी जिम्मेदारी दी है. इंशाल्लाह आने वाले दिन में जनता दल कामयाब होंगी. और 123 जो मशीन चला है ये मशीन चालू है, इसीलिए काम अच्छा हो रहा है इंशाल्लाह. और हमारे असद बेग स्पोर्ट का जो स्टेट का जो बनाया गया है, मैं इनको भी मुबारकबाद देता हूँ कि काबिल इंसान है और उनको नॉलेज भी है. और लिहाजा इन्हों अच्छे बुरे जो भी हमारी पार्टी का वर्क रहेगा इन्हों पब्लिक तक पहुँचेंगे और इन्हों एक्शन भी लेंगे. इस बारे में मैं हमारे जमीतुल कुरैश के जो सदर है सुलेमान साहब, उन्होंने हमेशा हमारी जनता दल के साथ में रहे और हमारे लोगों के साथ में कदम पे कदम काम करते हैं. मैं हमारे गालिब हाशमी जो एक्स MLA जुल्फ़िकार हाशमी के भाई हैं मरहूम के, उन्होंने भी हमारी पार्टी में एक्टिव है और आने वाले दिन में बढ़िया काम कर रहे हैं. हमारे समद साहब और हमारे आबेद अली, वो भी बहुत एक्टिव आदमी हैं. उन्होंने हमेशा पार्टी में फेसबुक में बंडप्पा साहब के साथ में और काम करते हैं. और मैं नबी कुरैशी, मैं लोगों को मैं शुक्रिया अदा करता हूँ. हमारी मैडम ललिता मैडम भी हमारा एक्स काउंसलर है और बेलोस पार्टी में काम करते आ रहे हैं. मैं भी इनका शुक्रिया अदा करता हूँ. खुदा हाफिज़. जय हिंद, जय कर्नाटक, जय जनता दल. मैं मोहम्मद असदुद्दीन, स्टेट स्पोक्स पर्सन जनता दल सेक्युलर कर्नाटका. आज माइनॉरिटी विंग बीदर का अपनी तरफ से और आइलिन जॉन मठपति मैडम की तरफ से जो स्टेट की वाइस प्रेसिडेंट बनाई गई हैं, इन दोनों की तरफ से माइनॉरिटी विंग का जो है ना शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बुलाकर यहाँ पर हमें सम्मानित किया. और ये बीदर के लिए बड़े गर्व की बात है कि आइलिन जॉन मठपति जैसी एक एक्सपीरियंस्ड लेडी को जो लॉयल रही है पार्टी की, उनको स्टेट का वाइस प्रेसिडेंट बनाया गया है. ये लॉयल्टी का रिवॉर्ड है और फ्यूचर में मुझे लगता है कि पार्टी ने और भी ज़्यादा बड़ी जिम्मेदारियां देंगी. और मैं अपने बारे में बताऊं कि एज ए स्पोक्स पर्सन जो मेरा अपॉइंटमेंट हुआ है उसके लिए मैं HD देवेगौड़ा साहब का, कुमार स्वामी साहब का, तिप्पे स्वामी साहब MLC का, बंडप्पा कासिमपुर साहब का, जफरुल्ला खान साहब का और BM फारूक साहब के साथ साथ CM इब्राहिम साहब स्टेट प्रेसिडेंट का भी शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने अपना जो है ना मुझ में भरोसा जताया. और मैं एक बात का आश्वासन तमाम को ये दे सकता हूँ कि सियासत में आने का मेरा जो मकसद था तकरीबन 10-11 साल पहले, वो मकसद बहुत ही सिंपल था कि दबी और कुचली हुई कम्युनिटीज़ जो बैकवर्ड हैं उनको सियासत में और हुकूमत में मसावी हिस्सेदारी मिले, इस बात को यकीनी बनाने के लिए अपने लेवल पर कोशिश करना और काम करना, इस मकसद से आया था. इससे पहले मैं स्टेट माइनॉरिटी विंग का वाइस प्रेसिडेंट था. उस कैपेसिटी में भी हत्तल मकदूर जहाँ तक हो सकता था मैंने कोशिश की है. अब एज ए स्पोक्स पर्सन जो जिम्मेदारी दी गई है, मैं पार्टी के तमाम जिम्मेदारों को और हमारे तमाम साथियों को जो हैं पार्टी के लीडर्स हैं वर्कर्स हैं ये आश्वासन देना चाहूँगा कि जिम्मेदारी से इंसाफ करने की मैं पूरी कोशिश करूँगा. और एक दफ़ा और माइनॉरिटी विंग बीदर जिसके अध्यक्ष जनाब नबी कुरैशी हैं, एक दफ़ा और उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हमें यहाँ बुलाया और सम्मानित किया.